गृहग्रीन तर्फे सिंधुदुर्ग वासियांसाठी नोकरीची सुवर्ण संधी। गृहग्रीन आपल्यासाठी घेऊन आलेत सेल्स मॅनेजर स्ट्रीम मेगा भरती। शिक्षण इंजिनिअरिंग, MBA, BBA किंवा कोणत्याही शाखेच्या अनुभवी आणि फ्रेशर पदवीधारकांना प्राधान्य। आकर्षक पगार आणि इन्सेंटिव्ह। अधिक माहितीसाठी संपर्क 9594 21 93 93 आणि 94 20 22 70 11। जिल्ह्यात आलेल्या पूर परिस्थितीमध्ये नुकसानग्रस्त शेतकरी, बागायतदार आणि व्यापाऱ्यांना नुकसान भरपाई देण्यात यावी। विमा कंपनीकडून ही भरपाई मिळावी यासाठी कोकणातील आपदग्रस्तांना स्वतंत्र पॅकेज देण्यात यावे यासाठी लवकरच सूक्ष्म लघु व मध्यम उद्योग मंत्री नारायण राणे यांच्या माध्यमातून उपमुख्यमंत्री अजित पवार यांची भेट घेणार असल्याचे भाजपा जिल्हाध्यक्ष राजन तेली यांनी सांगितले आहे। अतिवृष्टीमुळे जे काही ठिकाणी मनुष्यहानी, काही ठिकाणी दरड कोसळली, आजही बऱ्याच दुकानं सुरू होऊ शकलेली नाहीत। व्यापाऱ्यांचं प्रचंड मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे। म्हणजे बांधा असेल, माडकोल असेल, धवडकी असेल, अन्य भागात सुद्धा, म्हणजे नुसतं सावंतवाडीपुरतं नाही तर अन्य भागात सुद्धा या सगळ्या गोष्टीमुळे प्रचंड मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे। काल बांद्यात जर बघितलं तर जी बोट ठेवलेली होती ती बोट सुद्धा आदल्या दिवशी प्रशासनाने तिथून हलवली। बांद्याचे व्यापारी आणि तिथले सगळे नागरिक एवढे आक्रमक झालेले होते, ती जर बोट असती तर त्यांचं म्हणणं बरंचसं सामान, बऱ्याच लोकांचं आपण त्या ठिकाणी वाचवू शकलो असतो। परंतु दुर्दैवाने आदल्या दिवशी ती बोट नेली, म्हणजे पूरग्रस्त परिस्थिती माहिती असताना सुद्धा ज्यावेळी नेली त्यावेळी सुद्धा पूर आलेला होता आणि तिलाही धोक्याची पातळी म्हणजे ओलांडणार अशा प्रकारची एक हवामान खात्याने पण अंदाज दिलेला होता। गेल्या वेळी प्रशासनाने निदान त्यांना अलर्ट तरी केलेलं होतं, निदान पोलिसांनी अनाउन्सिंग केलेलं होतं की बाबा तुम्ही तुमचं सामान वाचवा, जे म्हणजे बाहेर तुम्ही तिथून निघा। पण यावेळी अशा प्रकारची परिस्थिती होती की प्रशासनाकडून सुद्धा एक साधा कॉल पण त्यांना गेला नाही। ही जी काही व्यवस्था होती ती पण कोणाला न सांगता सरपंचांना सांगितलं गेलं नाही। आणि काल मग एक ती बोट काल संध्याकाळी आणून तिकडे लाटीवर काल ठेवली। ह्या झालेल्या नुकसानाला जबाबदार कोण? तिथला पोलीस अधिकारी जो होता तो योगा करत राहिला, लोक गेले त्यावेळी, आणि लोक म्हणजे त्यामुळे लोक प्रचंड चिडलेले आहेत। या सगळ्याला जे नुकसान झालेलं आहे याची जबाबदारी प्रशासनाने घेतली पाहिजे। म्हणजे अशा प्रकारचं संकट अचानकच येतं, परंतु ठेवलेली जी यंत्रसामुग्री होती, म्हणजे त्या लोकांचं म्हणणं की ऐनवेळी आम्हाला तिथे पोलीस मदत करायलाच कोण नव्हतं। मग आपली जी यंत्रणा या ठिकाणची, प्रत्येक जिल्ह्याची जी यंत्रणा आहे, ही यंत्रणा कुठे गेली होती त्यावेळी? हा पण प्रश्न माझा त्यांच्या समोर आहे। अधिक आज जे नुकसान झाले, काही आता जे इन्शुरन्स वाले म्हणजे बऱ्याच व्यापाऱ्यांची जिथं लोन आहेत त्यांना ते सांगतात की आपण नदीच्या तुम्ही बाजूला असल्यामुळे हे आम्ही हे देऊ शकत नाहीत। मग ज्या बँका इन्शुरन्स उतरून घेतात आणि बँका जे त्यांचे पैसे घेतात, मग कशासाठी घेतात याचं उत्तर बँकाने दिलं पाहिजे आणि प्रशासनाने त्यांच्यावर प्रेशर आणलं पाहिजे। तुम्ही बँकेचे ज्यावेळी लोन देताय किंवा कॅश क्रेडिट देताय, त्या कॅश क्रेडिटची ज्यावेळी आपण इन्शुरन्स उतरतो आणि इन्शुरन्स उतरल्यानंतर सुद्धा जर अशा नुकसान भरपाई जर पैसे मिळत नसले तर ही जबाबदारी कोणाची? याचं उत्तर पण म्हणजे प्रशासनाने खरं म्हणजे या बँकांवर आणि त्याचप्रमाणे ज्या इन्शुरन्सची जी कंपनी असेल या कंपनीला वेगळ्या पद्धतीने फायदा घेतला पाहिजे। कारण आज जे नुकसान झालं आहे हे नुकसान न भरून येणार आहे। प्रशासन 25,000 50,000 रुपये देतील, पण त्या 50,000 काही दुकानवाल्यांची पूर्णपणे म्हणजे कापड दुकानं पूर्णपणे गेलीत, त्यांची गोडाऊन गेलीत। कारण चतुर्थी तोंडासमोर असल्यामुळे हे मध्ये सीझन नव्हतं, चतुर्थीला तरी व्यवस्थित होईल या भावनेतून लोकांनी प्रचंड प्रमाणात सामान भरलेलं होतं। कोणी पोचलेलं नव्हतं काल बांद्याच्या बाजारपेठेत, पंचनाम्यासाठी पण कोण पोचलेले नव्हते। आज नगराध्यक्षाने इथून गाडी पाठवली, माणसं पाठवली सावंतवाडीतून,
मग ह्या सगळ्या गोष्टीत आम्ही असा दोष देत नाही की शेवटी सगळ्या ठिकाणीच होतं, पण प्रशासन अशा प्रकारची परिस्थिती, ऑरेंज अलर्ट होतं, रेड अलर्ट येणार होतं, वातावरण सगळं बदलत होतं, अशी परिस्थिती असताना नेहमीचे जे भाग आहेत त्यासाठी कायमस्वरूपी उपाययोजना पण या ठिकाणी व्हायला पाहिजे. आणि जे कोण दोषी असतील, म्हणजे ते बोटीच्या संदर्भात किंवा ते आले नसतील संदर्भात, शासन प्रशासन कारवाई करणार का त्याच्यावर? मागच्या 2 वर्षापूर्वी झालं नुकसान, गेट खचलेले डोंगर, ह्याचं काय? याचं उत्तर पण आता प्रशासन असतील, माजी पालकमंत्री याचं उत्तर द्यायला पाहिजे ना. 25 लाखाच्या खेळण्याचे 3.5 कोटी रुपये खर्च करताय, मग लोकांच्या जीवनाशी हा राग कशासाठी आला? MTDCचे एवढे पैसे जर तुम्ही असे वारेमाप जर खर्च केलेले होते तर शेतकऱ्यांना उभं करण्यासाठी, बागायतदारांना उभं करण्यासाठी, ज्याच्यावर तुम्ही पक्षप्रवेश घेतले शिरशिंगेसारख्या ठिकाणी, त्या लोकांना वाऱ्यावर सोडलं ना तुम्ही. त्यामुळे भविष्यात अशी दुर्घटना घडू नये म्हणून सुद्धा भारतीय जनता पक्ष म्हणून आम्ही जे काय तुम्ही सांगाल ते प्रयत्न निश्चितपणे आम्ही करणार आहोत. आणि बांधावाल्यांना ह्या सगळ्या बाबतीत न्याय मिळवून देण्यासाठी वेळ पडली तर इन्शुरन्सवाल्यांना लाईनमध्ये आणण्यासाठी अर्थमंत्र्यांची राणेसाहेबांच्या माध्यमातून निश्चितपणे भेट घेऊन त्यांना तसं करायला भाग पडण्यासाठी प्रयत्न करणार. आणि आजच म्हणजे माझी आता मी गाडी पूर्णपणे भरली, इथं सुद्धा आता आणली की जिथं जे लोक आहेत भारतीय जनता पक्ष ज्यांना आम्हाला शक्य आहे, सगळ्यांनाच काय आम्ही मोठ्या प्रमाणात मदत करू शकणार नाही, परंतु विलवड्यात सुद्धा ऐकले की एक मळेवाडी आहे, तिच्यात पूर्ण पाणी भरले, घरातल्या लोकांचं सगळं धान्य पण वाहून गेलं. काल एका शाळेत त्या सगळ्या लोकांना प्रशासनाने ठेवून तिथं त्यांची जेवणाची सोय केली होती. आज मी बरंच म्हणजे अगदी चटईपासून ताडपत्र्यांपासून जेवढं शक्य आहे आणि जीवनावश्यक वस्तू म्हणजे अगदी बकेट सगळ्या गोष्टी आपण आणल्या आहेत, त्या लोकांना उभं करण्यासाठी प्रामाणिक प्रयत्न भारतीय जनता पक्ष या ठिकाणी करणार आहे. आणि म्हणून माझी प्रशासनाला विनंती आहे की बांधा असू देत, माडकोल असू देत, ज्या ठिकाणी या घटना घडल्या ते पंचनामे युद्ध पातळीवर आपण त्या ठिकाणी करा. आणि इथला रिपोर्ट हे आता व्यापारी पुन्हा उभे राहण्यासाठी, व्यापारी असतील, शेतकरी असतील, आता शिरशिंग म्हणजे कलमीज पासून सुद्धा बऱ्याच जणांच्या बागायतीत नष्ट झाल्या. आमच्या पंढरपूर 20 एकर बाग जवळपास गेली सगळ्यांच्यात, म्हणजे मी एक उदाहरण सांगितलं. त्यांना उभं करण्यासाठी अशा प्रकारचं काहीतरी वेगळं पॅकेज आपल्या ह्या कोकणाला, म्हणजे रत्नागिरी रायगड प्रचंड झालं, पण कोकणासाठी काहीतरी हे पॅकेज वेगळं सरकारने या ठिकाणी द्यायला पाहिजे. अशा प्रकारची विनंती आपल्या सगळ्यांच्या माध्यमातून राज्याचे मुख्यमंत्री असतील, राज्याचे पुनर्वसन मंत्री असतील, राज्याचे उपमुख्यमंत्री असतील, यांना आहेच. आणि आम्ही जी जबाबदारी आपण सांगाल कुठलंही राजकारण न करता ती जबाबदारी घेण्यासाठी निश्चितपणे आम्ही आमच्या पार्टीकडे पण सांगू की बाबा नुसतं एवढ्या पुरतं नाही, प्रशासन नुसतं आम्ही सांगून चालणार नाही, तर आम्ही या लोकांना उभं करण्यासाठी आमच्या सुद्धा नेते मंडळीकडे निश्चितपणे आम्ही प्रयत्न करू. पहिल्या अपडेट आणि पहिल्या बातमीसाठी सबस्क्राइब करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल सिंधुदुर्ग लाईव्ह. लाईक करा, शेअर करा आणि हो, बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.